आम्ही आता असो शिरगाव बाजारपेठेमध्ये जस्ट इलो आणि इकडे आमचा सगळा सामान असा बेबी आई अमोल गणू आणि भूषण तिघे जण आमका सोडून केले आहेत। मोठे पप्पा इकडे असत उभे आणि आता जस्ट साई ट्रॅव्हल्स गेली। आता आमची ठाणेश्वर येऊची आहे डोंबिवली। चला अजून एक केली साई ट्रॅव्हल्स। ही म्हाका वाटतं लालबाग असा मगाशी जी 97 होती ती एका बोरिवली जाता। साई ट्रॅव्हल्स नंतर इलेले असा स्मार्ट बस ठाणेश्वर। चला 9936। तरळ्याच्या पुढे थांबली असा गाडी पॅसेंजर असत त्याच्यामुळे खाली घालूक नाही तर रेग्युलर बस स्टँडकडून येतं गाडी कारण आता सीट सगळे फुल असत आणि त्याच्यामुळे एकाच सीटमुळे जरा खाली येईल गाडी। मंडळी आता तरळ्यावरून गाडी निघाली असा आणि मी जरा मागच्या सीटवरनं पुढे येईल कारण आता पुढे राजापूरमध्ये हॉल्ट असतो नाश्त्यासाठी। तर आज आपल्या गाडीचे ड्रायव्हर असत हर्षद राणे नारिंगरेचे असत ते होय ना नारिंगरे ना हिंदळेचे असत आणि त्याच्यानंतर इकडे गणेश गाडी नारिंगरेचे आणि तुमचं नाव पाटील ना ओके पाटील। तर तिघजण यांच्यासोबत आपण प्रवास करत आलो मस्तपैकी आणि पुढे सिनरी बघा सूर्यास्त होईत चाललो आता 5:45 वाजले आणि जवळपास आपण 6:30 वाजेपर्यंत राजापूरला पोहोचू। पण नाईटला केवढे फुटेज काढूक मिळतं तर कन्फर्म सांगू शकत नाही कारण माझी मागची सीट आहे त्याच्यामुळे जेवढं मला पॉसिबल होईल तेवढे मी अपडेट्स तुमका देईन मुंबई गोवा हायवेचे आणि प्लस ठाणेश्वर ट्रॅव्हल्सचा जो प्रवास आहे तो पण कसो आहे तो पण मी तुमका नक्की सांगतोय। मंडळी विषय कसं असा की रेग्युलर आपली जी गाडी आहेत ना ते बोरिवली विरार वगैरे जातात पण बदलापूर डोंबिवली बदलापूर कल्याण या साईडला जाणारे गाडी नेमकेच असतात। तर तुमका पण जर समजा डोंबिवली बदलापूर कल्याण किंवा या साईडला जायचं असेल तर ठाणेश्वर एकदम बेस्ट ट्रॅव्हल असा। मालवणवरून निघता त्याच्यानंतर आचराव वगैरे देवगड हे सर्व स्पॉट करत शिरगाव नांदगाववरून मुंबई गोवा हायवे घेता आणि तिकडून मग मुंबई गोवा हायवे डोंबिवली कल्याण आणि पुढे शेवटचं स्टॉप बदलापूर। तर अशा बसतो रूट आहे। तुमका जर तिकीट बुक करायचे असाल तर मी ठाणेश्वर ट्रॅव्हल्सच्या मुंबई ऑफिसचं आणि गावच्या ऑफिसचं दोन्ही नंबर मी व्हिडिओमध्ये आहे डिस्क्रिप्शनला पण देत आहे हे देखील नक्की चेक करा आणि तुमचे सीट बुक करा। आता पुढे बघूया आपला प्रवास कोणत्या प्रकारे होतो याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आपण सकाळपर्यंत तुमका अपडेट्स देत आलो। मागची बसची व्हिडिओ बनवलेले त्यांना आमका कमेंट दिलेली की म्युझिकपेक्षा आमका रिअल बसचा आवाज ऐकायचा। तर मित्रांनो खास तुमच्यासाठी या व्हिडिओत मी म्युझिक टाकणार नाही आहे कोणत्याही व्हिडिओत मस्तपैकी तुम्ही रिअल बसचा आवाज एन्जॉय करा। आता आपण इलो असं आदिष्टी माता मंदिर म्हणजे ही आपली सिंधुदुर्गची बॉर्डर असा आणि मुंबई गोवा हायवेवरचं एकदम जागृत असं देवस्थान असं। तर इकडे नारळ फोडून अगरबत्ती लावून मग पुढचा प्रवास करतात सर्व बसवाले। तर आपण पण आता उतरतो खाली गर्दी भरपूर आहे। चला तर दादा उतरलेत खाली गाडी गणेश गाडी। ड्रायव्हरांका टिळा लावतात थँक्यू। तर मंडळी आदिष्टी माता मंदिर क्रॉस झाल्यानंतर आपण आता नडगेवा घाटात दिलं। एकदम सुंदर असो घाट असा यो आणि डांबरी रस्तो असल्यामुळे तर मस्त मजाच येतं या गाडीमध्ये आणि सूर्यास्ताची वेळा मस्त सिनरी आहे एक नंबर बघा। सम्राट ट्रॅव्हल्सने ओव्हरटेक केलं ना
फक्त आपली तर आता आपण इलो खारेपाटणमध्ये आणि इकडे जरा थोडंसं काम असं सामान वगैरे कलेक्ट होतं त्याच्यामुळे गाडी थांबलेली आहे थोडा वेळ आणि आपण नंतर आपल्या पुढच्या प्रवासात लागू. खारेपाटणला सामान घ्यायचा होता. हो तेव्हा रस्ता जाता ना गगनबावड्या. भुईबावडा घाटात ना. मंडळी आता आपली गाडी इकडे डिझेल भरूसाठी थांबली आहे. तर इकडे स्मार्ट बस पण असतात जी मगाशी आपल्या शिरगावात भेटलेली आणि सम्राट. आपण आता थांबलो हातिवली येथे. तेज एजन्सी भारत पेट्रोलियमचा पंप आहे हा आणि इकडे आपली बस आहे ठाणेश्वर ती डिझेल भरते. स्मार्ट बस वगैरे आणि अजून इतर बसेस देखील थांबलेल्या. आणि आता पुढे आपण थांबणार आहोत अंकिता हॉटेलला. तर इकडे देखील भरपूर गाड्या थांबतात. बेस्ट असा पेट्रोल पंप आहे हा. तर चला आपण आता बसमध्ये बसूया आणि पुढे नाश्त्यासाठी थांबणार आहे गाडी. चला सूर्यास्ताची वेळ झालेली आता आणि गाडी आता डिझेल वगैरे भरून निघाली. पुढे आता फक्त चहा नाश्त्यासाठी एक हॉल्ट, त्याच्यानंतर मग जेवणासाठी आणि सकाळी चहासाठी आणि मग नंतर आपण मुंबईमध्ये एंट्री करतलो. वाव समोरची सिनरी बघा. सूर्यास्त होता आता थोड्या वेळात काळोख पडतो ना. त्याच्यानंतर बघूया आपल्याला जेवढे मिळतील तेवढे आपण फुटेज नक्की काढू. मुंबई गोवा हायवेची कंडिशन तुमचं नक्की दाखवू. 6 वाजल्यात संध्याकाळचे आणि आपण आता येलो हॉटेल अंकिता पॅलेस. तर आमच्या आधी इकडे गावकर ट्रॅव्हल्स आणि सम्राट ट्रॅव्हल्स दोन लागलेले असतात. ओम साई. चला आपण आता इकडे गाडी पार्क करूया. थोडंसं जरा नाश्ता वगैरे करून घेऊया. भरपूर बसेस इकडे थांबतात अंकिता हॉटेलला. तर मंडळी नाश्ता करून आता निघाली आहे गाडी ठाणेश्वर. तर आजोबा पाठीमागे राहिलेले त्यांच्यासाठी थांबलेले. चला तर आता आपण निघतोय.
फायनली आपली गाडी निघाली आहे ठाणेश्वर. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आता आमची गाडी निघाली आहे अंकिता हॉटेलवरून. राजापूरच्या अलीकडे असो. तर आता ड्रायव्हर चेंज झाले आहेत. आता पाटील काका बसले आहेत आणि हर्षद दादा इकडे आराम करतात. तर आता बघूया पाटील काका माझ्या मते जेवणाच्या नंतर किंवा पहाटेपर्यंत गाडी चालवतील. मस्त सुंदर असा आता असा रस्तो असा क्लिअर. तर आता प्लॅनिंगमध्ये थोडंसं जरा चेंज झालो आहे. पण पुणे मार्गे जातलो कारण मुंबई गोवा हायवेवर खड्डे भरपूर आहेत. तर आताच पाटील काका बोलले की आपल्या पुणे मार्गे जायचं असं. मी पण आता इथं थोडा वेळ बसलेलो आहे कारण माझी मागे सीट असा. तर जरा बसमध्ये पुढे बसायला जरा मजा येते म्हणून मी पुढे बसलेलो आहे. आता सगळेजण मागे सीट असतात म्हणजे काही उतारणार तर ते गणेश दादा तिकडे सगळं विचारू केलं कारण जेवण जरा उशिरा थांबतो. 11 वाजलेले जेवण थांबू आणि नंतर मग प्रत्येकाचं झोपाचं टायमिंग असतं. त्यामुळे आताच कोण कोण काही उतरणार असतात तर विचारून घेतात म्हणजे सकाळी त्या स्टॉपला त्यांना थांबा बरं. राजापूरचा नवीन ब्रिज आपल्या मुंबई गोवा हायवेवरचा सर्वात उंच ब्रिज आणि याच्या दोन्ही लेन चालू आहेत. पण मंडळी आता आपल्याला मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स मिळणार नाहीत कारण आताच पाटील काका बोलले की आपल्याला पुणे हायवेने जायचं आहे. तर आता पालीच्या अलीकडे आपण राईट टर्न घेऊन मुंबई गोवा हायवेवरून आपण पुणे बेंगलोर हायवेला जाणार आहोत आणि मग तिकडे पुणे बेंगलोर हायवेला जेवायला थांबू. तर आता आपण राजापूरला पोचलो आहे. राजापूरच्या पुढे लांजा आणि लांजामधून आपण डायरेक्ट पुणे बेंगलोर चालू आणि आता राजापूरच्या गाडी पुढे येईल. तर इकडून आता सगळे लाईट्स वगैरे पूर्ण ऑफ झालेले आहेत आणि पाटील काका गाडी चालवतात. सगळेजण मस्त मागे सीट काउंट वगैरे करून कोण काही उतरणारा आता सगळा फायनल करून आता डायरेक्ट गाडी जेवक थांबतली. तर इकडून पुढे रोड कोणता आता माका पण माहिती नाही. तर आपण बघूया. हां कराड मार्गे जातलो आपण आणि मग तिकडून पुणे बेंगलोर हायवे मुंबई तर असं रूट असतं. तर बघूया जर तुमका आता या मुंबई गोवा हायवेन खड्डे आहेत म्हणून आम्ही त्या रूटने जातो आणि तुम्ही पण जर मुंबई गोवा हायवे स्किप करत असाल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यात आपण कोणत्या रूटने जाणार आहोत पुणे बेंगलोर हायवे तो मी तुमका रस्तो दाखवत आहे. त्याच्यासाठी ही व्हिडिओ नक्की बघा. आता आपण आलो आहोत लांजाला आणि हे ते स्पीड ब्रेकर असं ज्या स्पीड ब्रेकरवर मी नेहमी आपटतोय म्हणजे लगेच कळत नाही. आणि भरपूर वेळा ज्यावेळी आम्ही कार घेऊन येलो ना त्यावेळी भरपूर वेळा आम्ही असं धक्के घालो. त्याच्यानंतर पुढचं स्पीड ब्रेकर आहे तेव्हा सावकाश घेऊन जायचे. अगदी सर्वेश आणि मी इलेलो पनवेलला त्यावेळी देखील तोच सीन झालेलो. सेम सर्वेशला देखील कळला नव्हता असं विषय असा. तर आता आहे ना लांजाच्या पुढे आता आपण राईड घेतलो आणि मग तिकडून साखरपा आंबा घाट मार्गे आपण कराडला जातलो आणि कराडवरून पुणे बेंगलोर हायवे. तर ही विरारवाली ठाणेश्वर असा. त्याच्या पुढे असा गणेश कृपा मालवणची गाडी आहे जगदंबा. तर आपण आता लांजाच्या बाजारपेठेत असो. ते मागे थांबले आहेत पॅसेंजर असतील कदाचित. आमची गाडी पूर्ण फुल असा त्यामुळे आम्ही आता नॉनस्टॉप चलतलो पुढे. राजापूरला 2 सीट होते तिकडे पूर्ण पॅक झाली. लांजात तर अजून काय काम केलं नाही. पहिल्यापासून असंच रस्तो हा. फक्त ह्यो जा आता रोडने आपण चाललो त्यावेळी सर्व पेवर ब्लॉक होते लावलेले. माझ्या मते गणपतीच्या आधी आता केलं नाही. आता लांजा बाजारपेठ हो ही लांजा बाजारपेठ असा. ह्यो असा तो राईट. आता ही बघा शिवरामेश्वर ही पण आचरेची गाडी असा. तर ती पण त्याच रूटनं चालली आहे. गावकरवाला मुंबई गोवा हायवेन जाता. हां पण आपण इकडे ठाणेश्वर पुणा मार्गे जातलो. हा दाभोळे फाटा असा. दाभोळे साखरपा मार्गे आपण कराडला बाहेर पडतलो.
तर आता ह्यो रोड बघूया कसो हा तो, आणि ह्याची अपडेट मी तुमका देते, कारण पूर्ण सगळं शूटिंग काढणं पॉसिबल नाही हा. त्याच्यामुळे ह्याची अपडेट मी तुमका मध्ये जेव्हा सांगू किंवा मध्ये मध्ये मी तुमका देत राहा. रोड तसो ह्यो चांगलो असा, आताच पाटील काका बोलले. होय होय, जरा त्यांना साईडने जाऊ काय, रस्तो जरा छोटो हा. होय होय, आणि आता पावसाच्या ह्याच्यात गाडी खाली उतरता म्हणजे भरपूर रिस्की. हो, बाजू गावात असा, त्याच्यामुळे नक्की त्याचं दलदला की रोड चांगला अंदाज येत नाही. आणि आताच पाटील काका बोलत होते की 1 महिन्यापूर्वी रस्तो पूर्ण क्लिअर होतो. तर आता हां, तर लांजातून भरपूर जण म्हणजे आता गणपतीच्या वेळेत 1 महिन्यात भरपूर ट्रॅफिक होतं या रोडला. त्याच्यामुळे या रस्त्यात भरपूर खड्डे झाले आहेत आता तयार. हो, हे बघा या खड्डे असतात या ब्रिजच्या आणि आसपास. आणि मागे पण काय काय ठिकाणी खड्डे गावले. आणि रात्री म्हणजे आता ही 8, 9, 10ची वेळ असता, 8 वाजले जातात, 8:30 वाजले. त्याच्यामुळे जरा वर्दळ असा, कोल्हापूरवरून लांजात वगैरे येणारे, हे परत लांजावरून या आतल्या गावातले जाणारे. बाकीच्या वेळी पहाटेच्या वेळी रोड पूर्ण खाली असतात आणि असे एकदम जाग्यावर टर्न आहे. त्याच्यामुळे मोठ्या गाड्यांका भरपूर कसरत करूची लागतात ड्रायव्हरांका गाडी चालवताना. आणि त्यात छोट्या गाडीवाले तर असे भन्नाट स्पीडने येतात की भरपूर प्रॉब्लेम होतात त्यावेळी. चला मंडळी, कोल्हापूर इथून 88 किलोमीटर असतात. आणि आता आम्ही शॉर्टकटने गेलो. ह्यो जो रस्तो आता सरळ गेलो तो पालीत गेलो, आणि आम्ही टर्न मारताना लांजामधून गेलो. दोन्ही रस्ते असतात, म्हणजे जे रत्नागिरीवाले वगैरे असतात ते पाली रोडने येतात, आणि आम्ही खारेपाटणवरनं गेलो म्हणून आम्ही लांजातून टर्न मारलो, राईट टर्न. तर आहे ना, आता आपण पुढे आंबा घाट आणि या दाभोळे गावाचा. ओके, दाभोळे गावानंतर आपण आंबा घाट लागतो ना, साखरपा. ओके, तर आता दाभोळेनंतर साखरपा लागताला, साखरपानंतर आंबा घाट लागतो. चला आता या रोडला लागलो. आपण आता आहोत पाली मलकापूर, पाली साखरपा आंबाघाट मलकापूर कराड रोडला. तर या रोडवर मलकापूरपर्यंत थोडेफार खराब आहेत रस्ते आणि खड्डे आहेत काही काही ठिकाणी. ते पण खड्डे आता ह्या महिन्याभरातच पडल्यात, कारण गणपतीच्या काळामध्ये भरपूर वाहने या रूटने प्रवास करत होती. हां, आणि पाऊस देखील भरपूर पडला, त्याच्यामुळे रस्ते थोडेसे खराब आहेत. पण ज्यावेळी आपण मलकापूर सोडतो तर तिथून रस्ता चांगला आहे, कारण पाटील काका रेग्युलर या रूटने प्रवास करतात बस घेऊन. आणि अजून एक सांगायची महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही या रोडने प्रवास करत असाल तर सांभाळून प्रवास करा, कारण वळणे वगैरे आहेत ते अतिशय धोकादायक आहेत. रस्ता देखील अरुंद आहे. हां, त्याच्यामुळे सावकाश प्रवास करा अशी सूचना पाटील काकांनी सांगितली आहे सर्वांना. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा या रोडने प्रवास करताना. रात्रीचे 9:15 वाजलेत आणि आम्ही आलो आहोत आता साखरपामध्ये. तर रोड आतापर्यंत व्यवस्थित मिळाला, थोडेफार मध्ये खड्डे होते, बाकी रस्ता मस्त आहे. टर्न वगैरे जरा डेंजर आहेत वळणं, छोट्या गाड्या वगैरे अचानक समोर येतात, कारण आता सध्या 9-10 वाजेपर्यंत जरा ट्रॅफिक मिळतं थोडंफार. त्याच्यानंतर हे परत ट्रक्स वगैरे आहेत, त्याच्यानंतर भरपूर बसेस देखील या रूटने जातात आणि खड्डे पण आहेत रोडला, त्याच्यामुळे सावकाश चाललो आहे आम्ही.
पाऊस नसल्यामुळे कमी प्रमाणात धुकं आहे. आणि मागे जर साखरपा सोडल्यानंतर जर आपण घाटाची कंडिशन बघितली तर 15 ते 20% रस्ता खराब आहे. काही ठिकाणी काम चालू आहे घाटांमध्ये. या बघा असा रस्ता आहे काही काही ठिकाणी. बाकी रस्ता चांगला मिळाला. आणि इथे आता वरती धुकं भरपूर आहे. मगाशीच पाटील काका बोलले की काही वेळा तर एवढं धुकं असतं की समोरचा रोडच समजत नाही आपल्याला. त्यामुळे भरपूर सांभाळून गाडी चालवावी लागते. आणि आज आमचं नशीब चांगलं आहे की आज पाऊस नाही आहे, तरी पण थोडंफार धुकं आहे. पण आता थंड देखील आहे वातावरणामध्ये देखील अचानक बदल झाला. मगाशी थोडंसं जरा गरम होत होतं गाडीमध्ये, पण जसं आम्ही घाट चढून वर आलो तशी पूर्ण गाढ हवा यायला लागली आहे. आणि प्रवासाची तर मजा भरपूर येते. समोर शिवरामेश्वर ट्रॅव्हल्स चालले आहेत, सोबत छोट्या मोठ्या गाड्या देखील आहेत. सावकाश गाडी चालली आहे आणि पाटील काका ड्रायव्हिंग देखील व्यवस्थित करत आहे, अतिशय सांभाळून. खड्डे वगैरे पूर्ण सांभाळून ड्रायव्हिंग करत आहे. त्यामुळे या प्रवासाची एक वेगळीच मजा येते. तर मी आता फक्त जेवण होईपर्यंत जागा राहणार आहे. नंतर थोडा आराम करणार ज्यावेळी आपण पुणे बेंगलोर हायवेला पोहोचू. त्याच्यानंतर थोडासा आराम करून मग डायरेक्ट तुम्हाला मुंबईमध्ये भेटेल मी. इथे थोडंफार जरा धुकं आहे. मगाशी नव्हतं धुकं, पण इथे आहे. पण हे बोलतात काहीच नाही धुकं यांच्यासाठी, कारण याच्यापेक्षा पूर्ण गडद धुकं असतं. त्याच्यामुळे ती गाडीच आपल्याला समजत नाही येते याची. मस्त मजा येते. आणि मला पुढची सीट मिळाली आहे. माझी रिझर्वेशनची सीट मागे आहे, पण खास शूट करण्यासाठी मी ते पुढे त्यांच्यासोबत बसलो आहे. गप्पा मारत चाललो आहे. भरपूर मजा येते. सुंदर. आपण आता थोड्याच वेळामध्ये आंबा गावामध्ये पोचू. आंबा गावानंतर मलकापूर नंतर कराड आणि पुणे बेंगलोर. हे बघा कशी मरत असते. साखरपा आंबा घाट नंतर आपण आता आंबा गावात आलो आहे. आणि ही आहे आंबा गावाची बाजारपेठ. रस्ता मस्त होता. घाटामध्ये थोडासा खराब होता. काही काही ठिकाणी घाटामध्ये काम चालू होतं. धुकं नव्हतं तेवढं जेवढं एक्सपेक्ट केलेलं. आणि इथे लाईन लागली आहे मोठी ट्रकवाल्यांची, का ते कळत नाही. बाजारपेठ असल्यामुळे. ओके. किंवा पुढे काहीतरी चेकिंग वगैरे देखील असेल चालू. ओके चला, थँक्यू ट्रकवाले. आपण आता इकडे एका शॉर्टकटने अजून चाललोय, जो रस्ता हायवेला जातोय. तर आपण आहोत आता मलकापूरमध्ये. पुढे पण लय असत ना. ओके. तर 8 वाजता आपण निघालेलो लांजामधून. आता 9:45 वाजले, जवळपास 2.25 तास झाले. रस्ता ओव्हरऑल मस्त होता. 20 ते 25% खराब होता काही ठिकाणी, पण मस्त सावकाश आलो. एकदम गाडी देखील व्यवस्थित आली आहे. ड्रायव्हिंग देखील व्यवस्थित केलं आहे पाटील काकाने. तर आता पुढे इथून आपण हायवेला जाणार. अजून भरपूर आतमध्ये शॉर्टकट रस्ते आहेत. जर तुम्ही मॅपवर टाकला तर तुम्हाला कदाचित मिळतील, कारण मी मॅपवर टाकलेलं नाही आहे. पण तुम्ही पण मॅपवर टाकून किंवा हा रस्ता तुम्ही फॉलो करू शकता. मलकापूर शिराळा रस्ता आहे हा. त्या रोडने आपण चाललो आहे आता. तर इथून रस्ता चांगला आहे असं मग अशी बोलत होते. तर चला आता या रोडने जाऊया आपण.
घाट संपले आता. आता अजून हायवे लागा किती वेळ लागतलो? हायवे लागा किती वेळ लागतलो? अजून तासभर लागतलो. ओके, कारण मगाशी आता कराड काहीतरी 45 किलोमीटर होता. ओके, तर इकडून अजून कराड आणि हायवे 1 तासावर आणि आता 10 वाजलेत रात्रीचे. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे साताऱ्याच्या अलीकडे जॉब थांबतलो. आता घाट पोर्शन आणि संपलो आणि मलकापूर नंतर तर मस्त रोड असा, म्हणजे एक पण खड्डो नाही. फक्त ह्यो एक घाट होतो, त्याच्यावर जरा डेंजर वळणं होती काय काय ठिकाणी, पण रस्ता मात्र एकदम ओके आहे. आणि आता रात्र झाल्यामुळे जास्त ट्रॅफिक पण नाही, त्यामुळे मस्त. आपण आता खायच्या गावात इलो? तुर्केवाडी आहे ना. आपण जातलो राईटला. चला, हे फक्त जरा लाईट लेफ्ट राईट लेफ्ट सगळे कळाक हवे, मग एकदम मस्त शॉर्टकटने आपण हायवे पोहोचू शकतो. अरे कराड तो बोर्ड होतो, वाचूक नाही भेटलो किती किलोमीटर. आता आपण कोकरूडला असो. कोकरूड तर मगासपासून म्हणजे मलकापूर सोडल्यानंतर आता ह्याचं फक्त जरासे खड्डे गावले, बाकी रस्तो मस्तच भेटलेलो सुसाट. समोरचं टेम्पो बघा कसं डोल अरे करता. आता आमची बस पण. मलकापूर नंतर लक्षात ठेवा आपल्या कोकरूडमध्ये यायचा असा. आता जो रस्ता जातो तो कोकरूडमधून जातो आणि कोकरूडमध्ये थोडंसं रस्ता खराब गावलो. जराच होतं एक साधारण 50-1 मीटरचं पॅच, बाकी रस्ता मस्त भेटलेलो. हिरवडे गावात पोचलोय. गावातून आपण घेतोय राईट. कराडीतून 35 किलोमीटर आहे आणि पाचवड फाटा आहे तो 31 किलोमीटर आहे आणि हा सरळ रस्ता जातो तो आपल्या पुणे बेंगलोर हायवेला जातोय. आपण तर शिरवडे गावातून निघालो. शिरवडे गावातून आपण राईट घेतला. तर आता कुठेही पाटे वगैरे नाहीत, एकच फक्त एक लेफ्ट घ्यायचा आहे. तो पण तिथे काका बोलले की तिकडे बोर्ड वगैरे आहेत लावलेले, त्यामुळे तिकडे लगेच कळतं. तर हा रोड देखील मस्तच आहे, म्हणजे आतापर्यंत आम्ही मलकापूर सोडल्यानंतर फुल एकदम चांगला रोड भेटला आहे. तेच आता एक बोर्ड होतं की आपण सातारा जिल्ह्यामध्ये एंट्री केली. आता कोल्हापूर जिल्हा आपण सोडला आहे मागे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याच्यानंतर कोल्हापूर आणि आता सातारा.
ही लालबागला जाता ना? विरारला जाता? ओके, सावंतवाडी विरार. ओके. हां हां ओके. मला म्हटलं ती बघितलेलं आहे मी, सावंतवाडी टू विरार चालू झाली ती. हां बरोबर बरोबर. हां साईड ड्रायव्हरचे. हॉटेल गणेश हॉटेल होय. मला बरोबर. हा फेरी मारू. बरोबर ओके. साताऱ्यातला नांदगाव क्रॉस केला. त्यांचा गाव असा नांदगाव, म्हणजे आम्ही गोल फिरान परत नांदगावातच दिलो. आता घरा घेतो थोड्या वेळात. आपण आता येलो मोठे गावामध्ये आणि आता इकडून आपण लेफ्टला कराड 7 किलोमीटर, सातारा 56, पुणे 166, मुंबई 310. चला 11 वाजल्यात आणि आम्ही आता पुणे बेंगलोर एक्सप्रेस हायवे लागलो. 8 वाजता लांजातून निघालेलो आणि 8, 9, 10, 11 3 तास लागले आमका हायवे घेऊ. रस्तो मस्त होतो, एक 15 ते 20% फक्त खराब गावलो रस्तो, बाकी मस्त ओके मध्ये. आणि आता इकडून पुढे 17 किलोमीटरवर आम्ही आता जोग थांबतलो 11:30 पर्यंत. पॅसेंजरला आधीच इन्फॉर्म करून ठेवलेलं होतं ज्यावेळी राजापुरात थांबलेलो की पुणे मार्गे जाणारा गाडी, त्याच्यामुळे 11 हॉटेल वैष्णवी थांबतलो. 11:30 पर्यंत जोग थांबतलो, त्याच्यामुळे काय नाश्ता वगैरे असं थांबतो. श्रावणी ओके, वैष्णवी नाही सॉरी, श्रावणी हॉटेल. चला आता हायनाचा रोड तुमका माहितीच असा, त्यामुळे डायरेक्ट आता हॉटेलमध्ये थांबतलो आणि मग मी जरा आराम करतलो. म्हणजे फायनली आपण हॉटेलला पोचलो, श्रावणी हॉटेल. इकडे सगळे बसेस लागलेले असतात आणि बहुतेक आपल्याकडचे पण बसेस इकडे श्रावणी हॉटेललाच थांबतात. मग अशी कॉल झालेली ती साई दिदी आणि रामेश्वर ट्रॅव्हल्स पण असायचं. चला आता गाडी पार्क करतात. थांबलो आम्ही हॉटेलमध्ये श्रावणी आणि इकडे मी श्रीखंड घेऊन येतोय, चितळे आणि चपाती आणि एक मिक्स व्हेज ऑर्डर केलेली असा, ती येत आता थोड्या वेळात. आम्ही एक मिक्स व्हेज सांगितली आणि इकडे माझा फेवरेट श्रीखंड आणि चपाती तर असत. जमल्यास एखादी रोटी सांगू तर मी बॅग घेवा. 12 वाजलेत आता रात्रीचे आणि आम्ही श्रावणी हॉटेलमधून निघालो. तर आता परत ड्रायव्हर चेंज झाल्यात. हर्षद आता गाडी चालवणारा, मगाशी आराम केला पूर्ण, म्हणजे लांजाच्या अलीकडे ना, राजापूर पासून ना. हां राजापूर पासून आराम केले तिकडे साताऱ्यापर्यंत. आणि आता पाटील काका झोपतले आणि सोबत गणेश पण थोडा वेळ आराम करीत, परत सकाळी उठून भरपूर काम करूचा असा. चला आणि मी पण आता मागे माझ्या सीटवर जात आहे झोपाक, कारण आता पुढे पुणे बेंगलोर हायवेचा आणि यो रोड तुमका माहितीच असतो, त्याच्यामुळे याची काय माहिती देऊची काय गरज नाही. त्यामुळे मस्त वेगळ्याचा आराम करणार, डायरेक्ट सकाळी मुंबईत भेटू. चला गुड नाईट. सकाळचे 4 वाजले आहेत आणि आपण आता आलो आहोत खालापूर टोल नाक्याजवळ. तर इथे आता बस उभी आहे, सर्वजण चहासाठी थांबले तिथे. आता घरडा सर्कलला पोचलो आणि पाटील काका बसले पनवेलवरनं आणि आता वरती हर्षद दादा झोपलो असा. अख्खी गाडी पूर्ण मागे खाली झाली. थँक्यू पाटील काका.
एकदम चांगली माहिती दिल्याबद्दल. मस्त ड्रायव्हिंग केल्याने. आणि आता म्हणजे तुम्ही खालापूर टोल नाक्यावरून बसलात ना? ओके, तर खालापूरवरून आता ते पूर्ण बदलापूरपर्यंत घेणार ना? ते चला भेटू परत. नक्की तुम्ही ठाणेश्वर ट्रॅव्हल्सने प्रवास करा आणि काकांका वगैरे नक्की भेटा. हर्षद दादा झोपलो ते का तर मी उठवत नाही. चला भेटू परत. गुड मॉर्निंग. आता 12 वाजले आहेत. गुड मॉर्निंग कदाचित नाही म्हणू शकत, कारण सकाळी आम्ही 6 वाजता पोचलो, 5:45 पोचलो आणि त्याच्यानंतर 6 वाजता 15 मिनिटं डायरेक्ट रिक्षा करून आम्ही लोकेशनला गेलो रूमवर. ठाणेश्वर ट्रॅव्हल्सचा जर प्रवास म्हणून झालो तर एकदम मस्तच झालो, प्रश्नच नाही. कल्याण, डोंबिवली, बदलापूर यासाठी जाणारे जे पॅसेंजर असतात ना त्यांच्यासाठी एकदम बेस्ट सर्व्हिस असा. आम्ही 4:45ला शिरगावमध्ये बसलो. त्याच्यानंतर लांजावरून आपण टर्न घेऊन, लांजात 8 वाजता होतो, तिकडून आपण आंबाघाट, मलकापूर मार्गे पुणे बेंगलोर हायवे गेलो. त्यांना 12 वाजता जॉब थांबलो. 12 वाजल्यानंतर तिकडून जी गाडी निघाली तर ती 4 वाजता खालापूरला गेली आणि खालापूरवरून नंतर 5:45 घरडा सर्कलला गेली गाडी. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स एकदम मस्त होतं. पाटील काका आणि त्याच्यानंतर हर्षद दादा हिने दोघांनी गाडी तर सुपर चालवल्याने. म्हणजे काही काही ठिकाणी एवढे भरपूर खड्डे होते, शार्प टर्न होते, पण तेवढ्या सगळ्या टर्निंग आणि खड्ड्यातून सांभाळून गाडी आणल्याने मागे असं जाणवलं नाही. माझी सीट होती मागसून 2 नंबर, म्हणजे एकदम लास्ट सीटच्या आधीची सीट. त्या सीटवर पण जाणवलं नाही खड्डे वगैरे होते असे. एकदम मस्त गाडी चालवल्याने. जर तुमका प्रवास करूचा असा ठाणेश्वर ट्रॅव्हल्सने तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते नंबर, तर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुमका तिकीट वगैरे मिळत आणि कल्याण डोंबिवलीकरांसाठी तर ती बेस्ट बस असा. आणि आता मी चाललोय यूट्यूबर्सला भेटाक, तर तो पण व्हिडिओ नक्की बघा. यो व्हिडिओ कसं वाटलं तो देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि आज भेटतात माका पहिल्यांदा मी आंबोमॅनकडे जातलोय, तर वाटेत विशालदादाचं ऑफिस असा, त्यामुळे विशालदादा भेटता काय बघूया. आणि मग नंतर तेजस, रासम आणि स्वप्नील हे दोघेजण पण भेटायचे असत. ते पण 50-50 असत, म्हणजे कामावरून येऊन जर त्यांना पॉसिबल झाला तर येतले, तर ती व्हिडिओ देखील नक्की बघा. चला.